नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आमच्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी या वर्गातील 1.4 बी स्मार्ट या पाठाचे वर्कशॉप पाहणार आहोत। पण तत्पूर्वी माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। चला तर मग सुरुवात करूया बी स्मार्ट। मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की आमच्या व्हिडिओंना
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे म्हणजे जर व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न असतील, अडचणी असतील, काही सजेशन असतील तर आम्हाला कळवायला विसरू नका. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.